हे व्हॉट्सअप गायज, वेलकम बॅक टू द माय चॅनल अँड अनदर व्हिडिओ. तर आजचा आपला जो व्हिडिओ होणार आहे तो म्हणजे आपला फोटोशूट ब्लॉग होणार आहे. आणखी एक म्हणजे त्यामध्ये कुंडल किंवा कुंडलच्या आसपास गावामध्ये जेवढे सगळे फोटोशूटसाठी लोकेशन आहेत ते सर्व मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक लोकेशनवरचे कोणती पोज हवे आणि कोणती कॅमेरा सेटिंग असेल हेही देखील मी सांगणार आहे व्हिडिओवरती. तर गावामध्ये जास्त फोटोशूट लोकेशन आहेत, तर एकाच व्हिडिओमध्ये ते घेणे शक्य नाही. कसं करणार आहे, प्रत्येक लोकेशनवरचा एक नवीन व्हिडिओ तयार करणार आहे. तर सपोर्ट असू दे आणि स्टे ट्यून. तर व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चालू करू व्हिडिओला. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन लोकेशनवरती.